जळगाव जोग्याचं कार्यालय हळकुटी मध्ये आले, तुम्हाला माहिती आहे? आता ते बातमी आलेली आहे, आता त्या कार्यालयात जा, आम्हाला काय उपयोग नाही म्हणाल, पण आम्हाला फक्त पाणी मिळालं पाहिजे. कार्यालय अळकुटीत असू नाही तर तिकडे नारंगावला असू, नाही तर ते तिथून पिंपळगाव जोग्याकडे जर्दी गेलं, पण आम्हाला पाणी आलं पाहिजे. ते पाणी येऊन नाही द्यायचं म्हणजे कार्यालयाची काय आम्हाला शेतकऱ्यांना काही गरज आहे का? लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सुजय विखे असं म्हणाले होते की मी इकडे कार्यालय आणतो. हा, असे निवडणुकीचा शब्द पाळायचा म्हणून कार्यालय इकडे आले? नाही नाही, तसं ना, ते छत्ती आम्हाला वरच्या लेवलचं सांगू शकत नाही शेतकरी लोक, त्यांच्या त्यांना ते वरचे मंत्री लेवलचे झालेले कार्यक्रम आहे किंवा मतदार मागण्याचे काही सेवा मागणी केली असेल त्यांनी, ते आमचं म्हणणं नाही. पण आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, कार्यालय कुठे असलं तरी चालेल, आमचं काय म्हणणं नाही शेतकऱ्यांचं. सगळ्या शेतकऱ्यांचं असं असेल, आता हे मोठमोठ्या लोकांचं काय असेल ते आम्हाला आम्ही काही वरच्या लेवलचं सांगू शकत नाही, फक्त व शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. आपण सर्वसाधारण विचार असं करू, 50 किलोमीटर जुन्नर तालुक्यामध्ये इकडचे किलोमीटर कमी आहे, धरण तिकडे आहे. हा, धरण तिकडे कार्यालय कुठे असावं? तिकडे असलं तरी चालेल ना, आमचं शेतकऱ्यांचं काय म्हणणं नाही ना, तिकडे असलं तरी चालेल ना, आहे का नाही? आता खासदाराचा आमदाराचं वरच्या लेवलचं शेतकऱ्याला काय करू शकत नाही हो, आहे का नाही? त्यांना काय राजकारण करायचं असेल ते त्यांचं त्यांना माहिती, पण शेतकऱ्यांचं जरी तिकडे असलं तरी काय आम्हाला हरकत नाही, आम्हाला फक्त पाणी मिळायला पाहिजे एवढी आमचं म्हणणं आहे आणि एवढी आमची विनंती आहे बाबा.